मी सुहास तांबे. तुझ्यापासून खूप लांब जवळजवळ पृथ्वीच्या दुसऱ्या टोकाला शिकागो शहरात मी राहतो आणि तिथूनच बोलतोय. डॉक्टर ललित यांचं निमंत्रण मला मिळालं आहे, पण इथल्या कामामुळे आणि आधीच्या कमिटमेंट्समुळे येता येत नाही, याचं फार वाईट वाटतं. म्हाका 6व्या मालवणी साहित्य संमेलनाचा निमंत्रण दिल्याबद्दल मी आपलो आभारी असे. कामाचो पूर्वी ठरलेला रगाडो असल्या कारणानं मी कार्यक्रमास हजर राहू शकणार नाही, तरी क्षमस्व. तुम्ही मालवणी भाषे खातीर जो प्रयत्न करीत आसात ता बघता मालवणी भाषेचो गोडवो अधिक वाढात अशी मला खात्री असा. तुमच्या मौलिक कार्याला मी मनापासून शुभेच्छा देत आहे. माझं मालवणीतच आहे, पण खरोखरी मला ती भाषा कानाला फार छान वाटते, आवडते. काही की मराठीची जवळ असल्यामुळे समजते. आमच्या घरी सुनबाई आल्यापासून त्यांच्या घरात असणारं मालवणी भाषेचं बोलणं हे मला आवडतं आणि ते शिकण्याचा प्रयत्न करतोय. आज तुमचं हे संमेलन आहे ते फार महत्त्वाचं आहे, बिकॉज I studied language at times, and what I observed is any language flourishes when more and more people talk. Spoken language is the first which grows, and when people can't express their experiences anymore from the given words, they look for new words, and that's how the language grows. That's how the language prospers. Dr. Lalit is an excellent organizer of things. He has consistently backed up such efforts to flourish many languages, including Marathi, and I wish him luck. He's a great organizer. He will attend to details, and that will make your Sammelan successful. I'm offering my good wishes to you and good luck, and we'll meet sometime. Thank you for your love. Namaste.